अरे हा झोपलाय अजून. तेच ना, तेच मी त्याला उठवायला आलो. ते उठ ना सौमित्र. अरे बाबा उठ सौमित्र, उठ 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 ना. कोण आहे? कोण आहे म्हणजे कोण आहे? इकडे बघ काय चाललंय तुझं. पूजेला जायचंय, वेळ होतोय, आवरा लवकर. झाली का सकाळ? घ्या. काय झालं काय असेल तुम्हाला? कुठे काय? अरे झोप पूर्ण नाही झाली का सौमित्र? नाही झालं व्यवस्थित सगळं. ते आवर तुम्ही मला काय 5-10-15 ऐक माझं माझं ऐक छान माझं नवं करो शर्ट करून ठेवलेलं ते घाला जर पूजेला. नाही नाही मी आणले कपडे झब्बे वगैरे आहेत माझ्याकडे, मी बघतो त्यातले. आवरा लवकर आणि निघा, उशीर होतोय. हो हो बाबा. म्हणजे काय तुम्ही नाही येणार? नाही आम्ही नाही, आम्ही इथेच थांबत आहोत. अथर्वला पाहायचंय ना. पण मला एक महत्वाचं काम आहे वाटलंस. आम्ही दर्शनाला येतो ना, तो पूजा आठवत होती. पटपट निघू बरं, आम्ही थांबणार नाही. बरं ठीक आहे. पण आई अथर्वचं सगळं आवरून झालंय ते मी पाहते. तू पटपट आवरा बाबा, उशीर होतोय. चला पटापट आवरतो. लवकर जा आवर. पटकन पटकन आलोच. झालंच म्हणजे हे बघ आलोच फ्रेश. मी पण अथर्वची तयारी झाली का पाहुणे ते झाली झाली सगळं. अथर्व राधिकाच काय करू यार. थांबता भेटली की चांगला जाब विचारतो. हिला शनायला एक तर काढून टाकलंय, सगळं भोगावं लागतंय मला. छान दिसतेस. बरं मी पटकन गाडी घेऊन येतो. हां आलोच. राधिका मला बोलायचंय. आता काय बोलायचं? तू असं का वागलीस? का वागलीस असं? मी काय वागले? तू शनायला कंपनीतून का काढून टाकलंस? तिची पार्टनरशिप का काढून घेतलीस? अच्छा याचं मी उत्तर देणं अपेक्षित आहे. आणि फार मोठा गेम खेळलीस ना तू. महाडिकांना तूच सांगितलं होतंस ना. तुला कधीपासून हे सगळं पॉलिटिक्स यायला लागलं? का खेळतेस आणि? आपल्याकडे एक म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा. काय सगळी कारस्थाने आपण रचायची आणि आपल्यावरती आलं की कांगावं करायचं. मी काही डाव वगैरे रचलेले नाही आहेत. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या विरुद्ध कारस्थानं केली, मला त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि आता शन्याला त्रास होतोय तर लगेच भांडायला आलात माझ्या बरोबर. हे बघ भांडायला नाही, मी तुला एवढंच सांगायला आलोय की तुझा जो काही राग असेल ना तो माझ्यावर काढ. शन्याला मध्ये आणण्याचं काही कारण नाहीये. वा फार पुळका आलाय तिचा. हे बघ राधिका, परिस्थितीचा उगीच फायदा घेऊ नकोस. शनायाला हे असा त्रास देऊन तिला दोषी ठरून काय मजा येते का तुम्हाला? शनाया कशी आहे ना हे अख्ख्या जगाला माहिती आहे. तुम्ही पुन्हा तिची बाजू घ्यायला येऊ नका, तोंडावरती पडाल. शनाया कधीच तुमच्या लायकीची नव्हती म्हणून तुमच्यावरती आज ही अवस्था आली. यापुढे कधीही तिच्यासाठीच काय कुठल्याही गोष्टीला घेऊन माझ्याशी भांडायला येऊ नका. कळलं? ठीक आहे राधिका, नाही येणार तुझ्याकडे परत. पण तुला असं सोडणारही नाही. या सगळ्याचं उत्तर नक्कीच देईन तुला मी माझ्या पद्धतीनं. अरे श्रेयस, हॅलो हॅलो हॅलो. या वहिनी स्वागत आहे तुमचं. अरे वा जोरदार तयारी झालेली दिसते सगळी. अरे भाई सगळी तयारी झालीये.
फक्त आनंद सर आणि जेनी यायची वाट बघतोय. काय अजून आले नाहीत ते? नाही ना, अहो गुरुजी पण केव्हापासून येऊन बसले. नमस्कार गुरुजी. हो नमस्कार. राधिका मॅडम कशा आहात तुम्ही? मी बरी आहे. तुम्ही चहा वगैरे घेतला की नाही? नाही, सगळी औपचारिकता झाले, पूजेची तयारी पण झाले. कोण पूजेला बसणार आहेत त्या दाम्पत्याला बोलवा. आनंद भाऊजी आणि जेनी ते एवढ्यात पोचतीलच. पण अडकला कुठे? म्हणजे आनंद कुठेही अडकू शकतो, तरी पण एकदा चेक करतो. अरे काय, किती वेळ? तू एकटाच काय आलास? तू गप्प बस, तू ना काही बोलू नकोस. तू का चिडतोय आल्या आल्या? अरे जेनी कुठे? तुम्हाला दोघांना बसायचंय पूजेला. हो मला माहिती आहे, पण ती नाहीये इथे माझ्या बरोबर. का? म्हणजे वहिनी ती आत येतच नाहीये. आताच येत नाहीये म्हणजे? म्हणजे ती बाहेर उभी आहे, वो अंदर नाही आ रही आहे. का? थांबा मी बघते. जेनी, जेनी ये. येते ती. बघ काय रे, बघ. चांगलं नाही दिसत आहे जेनी. बघू, खूप छान दिसतेस जेनी, खूप गोड दिसतेस अगं खरंच. चल ये इकडे बरं. हे बघ छान दिसते की नाही? हा उगीच असतीये. तू हे काय असं गुजराती बेन बोलून आलीस टिपिकल? सी आय टोल्ड यू नको हे गुजराती साडी अँड ऑल. एव्हरीबडी इज लाफिंग ॲट मी नाव. सी आणि आज श्रेयस पण हसतोय माझ्यावर. मी मम्मीजींना सांगत होते नको हे गुजराती साडी अँड ऑल. शी फोर्स्ड मी अँड नाव. अरे श्रेयस नु बहु मन पण ना लेवा, एने काही भान नती पडती. एने खबर पडती तो अत्यार सुधी महिनात लग्न थई गया. हे श्रेयस बस बस बस. मी मजा करतोय जेनी, तू खरच खूप सुंदर दिसतेस. मला हॅपी फील करण्यासाठी बोलतात, आय नो दॅट. अरे असं काही नाहीये, छान दिसतेस तू. कसं आहे सगळ्यांना सवय नाही ना तुला असं बघण्याची, म्हणून. बरोबर की नाही वहिनी? नाही पण जेनी खरंच तू खूप छान दिसतेस. साधी साडी काय आपण नेहमीच नेसतो, पण आज तू खास तुमच्या पद्धतीची गुजराती साडी नेसून आलीस. मस्त वाटतेस. अगं जेनी खरंच गोड दिसतेस खूप, उलट आनंद शोभून दिसत नाहीये तुला. राहती होत? अरे पण फॅक्ट आहे, बघ ना फोटो काढून दाखवू का तुला. भडक की नाही तुला? पण जेनी मम्मींना पण सांग, त्यांनी खूप छान नेसवली साडी. बर चला आता पूजेला बसा दोघ जण. चला गुरुजी पण वाट बघते. चला चला या. आणि तुम्ही काय हसते रे माझ्यावर? चल चल चल, ते लाल झप्पा घालतील आता. चल चला. शनाया, ऐक ना ऐक ना, मी आता तुझ्यासाठी खाली गेलो होतो राधिकाला भेटायला. हो मी तिला भेटायला गेलो होतो, तिला भेटलो मी आता खाली. कशाला? काय गरज होती? अरे गरज कशी नव्हती, ती काय मनात येईल ते वागेल का वाटेल तसं. नाही मी तिला हेच विचारायला गेलो होतो की असं कसं तू शनायला काढून टाकू शकतेस, असं नाही ना होऊ शकत. मग काही फरक पडला का? नाही ना. पण होईल सगळं नीट शनायब, तू काही टेन्शन घेऊ नकोस, एव्हरीथिंग विल बी ओके. मस्त होऊ दे ना सगळं नीट. कॅरी मला ना आता असं वाटायला लागलंय ना की ती तर सुधारणार नाही, तूही सुधारणार नाहीस. आणि तुम्ही दोघं ना मिळून हे करताय माझ्या बरोबर, असा म्हणजे मला ट्रबल करताय, माझा छळ करताय, मला डॉमिनेट करताय असं वाटायलंय. तुम्हाला जे करायचं ते करा, मी जाते. एक मिनिट शनायब, काय प्लीज जाते काय, कुठे जातेस? मी हे घर सोडून आणि तुला सोडून कायमच निघून चालले. ओके हो तू हे बघ, मला तुझा राग कळतोय, पण तू असं डोक्यात राग घालून काहीतरी वेड्यासारखा निर्णय घेऊ नकोस प्लीज. घरबीर सोडून काय जाते शनाया? इतकं इतकं छोटं आहे का ते तुझ्यासाठी की घरबीर काय सोडून जातेस? जाऊ दे ना गॅरी. हे बघ आपल्याकडे आता पैसे नाही आहेत, मला हे असं गरिबीत राहायचं नाहीये, सो इट्स बेटर मी गेलेली बरी. असं नको करूच. हे बघ मी तुझ्यासाठी काय वाटेल ते करायला तयार आहे, आपण हे सगळं नॉर्मल करूया ना. हो वेट अ मिनिट, वाटेल ते करायला तयार आहेस? हो तू सांग ना मला, मी करेन वाटेल. ठीक आहे
मग जा आणि राधिका मसाले माझ्या नावावर करून घे. जमणार आहे का? शनाया तू नाही म्हणूनच मी घर सोडून जाते. शनाया तुरी तिलकमला अडबडले वक्षस्थले कौस्तुभम नासाग्रे नवमौक्तिकम करतले वेणु करे कंकणम सर्वांगे हरिचंदनम सुललितम कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि. छान दिसतायत ना दोघ जेनी ना. खरंच छान दिसत. आनंद होजी पण हा. केशवाय नमः. तुम्ही आचमन करायचंय? आचमन आचमन म्हणजे पी प्यायचं. आता सत्यनारायणाचा प्रसाद दाखवायचा आहे. असं वाटतंय राधा? तू सोबत असलास की नेहमी छान वाटत मला. बोल डार्लिंग. काय रे, काय करतोयस? मी भेळ खातोय. भेळ खातोस तर मग असा का आवाज येतोय तुझा? काय रडतोयस का? अरे कांद्याचा वास घेतोय. म्हणजे? अरे म्हणजे भेळीत कांदा लागतो ना, त्याच्या शेवटी चांगली लागत नाही. पण माझ्याकडे एकच कांदा आहे, कांद्याचा वांदा आहे, तो महाग झालाय ना, म्हणून मग मी भेळ खातोय आणि कांद्याचा वास घेतोय. केड्या कांदा कांदा काय करतोय? इथे माझा वांदा झालाय, माझा काय प्रॉब्लेम झालाय माहिती का तुला? नाही. मग तेच तर, तेच सांगायला फोन केलाय ना तुला. माझ्या आयुष्यात केवढे प्रॉब्लेम्स आहेत कल्पना तरी आहे का? अरे मला कसं माहित असेल काय प्रॉब्लेम झालाय? काय असणार आहे माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम? ही शनाया. हा ती मोठा प्रॉब्लेम आहे. तेच तर, ती काही माझं ऐकतच नाहीये, घर सोडून जाते म्हणते. काय? हो. कुठे जाते ती? केड्या आता तिला काही विचारत बसू का मी कुठे जाते, कि तिला थांबवायचा प्रयत्न करू, काय करू मी? अरे मग थांबव ना. हा मग तेच तर, ती नाही ऐकते म्हणून तर तुला फोन केला ना. आता एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता इकडे ये आणि तू तिला समजवायचा प्रयत्न कर, तिला म्हणव. ए मी नाही. म्हणजे हे काय उत्तर आहे? नाही म्हणजे काय? केड्या बस काय, हीच काय आपली दोस्ती? हा इतके वर्ष तुझ्यासाठी काहीतरी केलं, तुला एकदा काहीतरी विचारलं ते हे असं बस काय, हीच दोस्ती तुझी? नेहमीसारखं ते इमोशनल ब्लॅकमेल वगैरे करू नको हा मला. मग लगेच ये तू इथे आणि थांबव तिला. अरे मी काय वकील आहे का? तुमच्या दोघात भांडण झाले की तिथे यायचं, तुम्हाला समजवायचं, भांडण मिटवायचं आणि पैसे पण घ्यायचे नाही. केड्या प्रॉब्लेम खूप जेन्युइन आहे, प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. अरे मग तू बघ ना यार, ती माझं काय ऐकणार आहे? अरे तू ये तर इथे, प्रयत्न तर कर ना, इथूनच काय नाही म्हणतोस तू? अरे मग किती वेळ समजू यार तिला? हजार वेळा सांग, 10,000 वेळा सांग, पण बाबा तिला म्हणव रे, ती इथून निघून गेली तर मोठा प्रॉब्लेम होईल. तू ये आणि ती तुझंच ऐकेल असं मला वाटतं. तू ये आणि तिला समजव प्लीज. अरे तू नाही आलास ना तर ती घर सोडून जाईल बाबा. अरे जाऊ दे जाऊ दे, सोडू दे, नाहीतर काय? नाही, तिने घर सोडलं, त्याचं घर सोडून माझ्या घरी आली तर प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे. नको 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 म्हणजे? म्हणजे तिला कुठे जाऊ नको देऊ, तू थांबव तिला, थांबव. हा मी येतो समजवायला, येतो मी. मग तेच तर सांगतोय तुला, ये ना, हे आधीच हो म्हणाला असता तर नुसता बडबड. तू तू ये केड्या लवकर, मी वाट बघतोय टेन्शन मध्ये, ये लवकर. हो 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 हो. ए
प्लीज यार, मी तुला रिक्वेस्ट करतो, नको ना असं जाऊस प्लीज. डॅडी माझी बॅग सोड. नाही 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 शनाया प्लीज, मी तुला नाही जाऊ देणार, नाही जायचंस तू प्लीज. तुला तुला हे आपल्या प्रेमाची शपथ, तुला प्लीज नको जाऊ. प्लीज गॅरी, हे असं प्रेमाच्या बिमाच्या शपथा घालून मी थांबणार नाही, मला जाऊ दे. नाही ना, पण मी तुला सांगतोय ना, मी आहे ना, मी काहीतरी ट्राईंग ना, पण तू नको ना जाऊस प्लीज. मी काय चाललंय हा थांब, कुठे जायचा ना तो किड्या, कुठे जाणे तो वाच तिथे तू पण वाच काय तिथे उगाच कुठे चालली ते. हा तुला काय करायचंय, मी कुठेही जाईन, नॉन ऑफ युअर बिझनेस. नाही मी असंच विचारलं की बाहेर जाऊन काय करणार तू, नाही का म्हणून मी विचारलं. तू बोल ना. मी अरे मी तेच मगापासून प्रयत्न करतोय, ती ऐकतच नाहीये बघ ना. मी नाही त्याचा. तुला काय वाटलं, हा ह्याला बोलवलं म्हणजे मी थांबणार आहे का, असं होणार नाहीये. मी चालली. अगं त्याला थोडा वेळ दे ना, त्याला थोडा वेळ दे ना. अजून किती वेळ देऊया, वाज झालं. किती वेळ देऊ तेच विचारते ना मी. किती वेळ, किती वेळ, किती वेळ, किती वेळ. एक वर्ष, एक वर्ष, एक वर्ष नाही, चार महिने, चार महिने, चार महिने, चार महिने. नाही नाही बरोबर, चार आठवडे, चार चार आठवडे, बरं चार दिवस, चार दिवस, चार दिवस, चार दिवस म्हणाला, चार दिवस, चार दिवस म्हणाला. नक्की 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 म्हणाला, नक्की म्हणाला. अगं नक्की चार दिवसात तो काही ना काही करेल, मी सांगतो ना तुला. होणार आहे चार दिवसात. हो चार दिवस. केडा मी तुझ्या समोर सांगते हा, ह्याला चार दिवसात तू काही करून दाखवलंस तर ठीक, तर मी इथे थांबेल. नाही तर मी हे घर सोडून आणि तुम्हाला सोडून कायमच्या इकडनं निघून जाईन. माझ्या सामानाचं माझी बॅग कुठे? मला माझी बॅग परत दे गॅरी. बॅग मी ठेवतो ना आतमध्ये, तू नको ना जाऊस. मी ठेवतो ना आतमध्ये, नेऊन ठेवतो मी बॅग. तुला लास्ट वॉर्निंग आहे आणि तुला एक. गुरु चार दिवसात काय करणार आहेस तू? हे तू मला काय विचार. अरे तू का तुम्ही पण दर्शन घ्या एकेका. वा मस्त छान झाली पूजा. तुला काय छान झाली पूजा वगैरे, पेंगत होता अर्धा वेळ. तुला कळलं तरी का पूजा कधी झाली? खरी झोप आता येणार म्हणजे नैवेद्याचं अख्खं पान संपायचंय आणि शिरा. शिरा वाई शिरा तर मी खाणारच आहे. मी तिथे त्यांनी मध्येच सांगितलं ना ते सगळं करायला, तेव्हाच ते असं माझी लूक गेली होती तिथे शिरावर. शिरा काय सांगता तुम्ही? सांगत नाही मी विचार. तुम्ही शिरा खाऊ ना थोडस आज प्लीज. बघितलं ना लग्नानंतर आनंद सर जेनीला घाबरायला लागलेत. असं नाही खरं, असंच होत. आणि हे तुमचं काय नाही, तू हे लक्षात ठेव जे काय होतंय ते लग्नानंतर. लग्न आधीच चालू आहे आमच्याकडे. नाही लग्नानंतर ते वाढणार आहे आणि तेव्हा बघ मी किती हसणार आहे. हस रे हस. पण तू हसू नकोस का, ते लवकरच तुला पण अनुभवायला मिळणार आहे सगळं. हा बघू तेव्हा, तेव्हा बघू. ते एंगेजमेंट करून बसलाय, पुढे काही होतच नाही तुझं. त्याच काय मित्र, आता किती छान वाटतंय ना. एक एक गोष्टी मार्गी लागतात. प्रत्येक गोष्टीची वेळ यायला लागते राधा. बघ ना आता आपलं लग्न ठरलंय, त्यात तुझं काम आता जोरात सुरू झालंय. वेळ जसा चांगल्याला धडा शिकवते ना, तसंच वाईटाचंही वाईट करते. पण त्या सगळ्याचा विचार आपण कशाला करायचा? पण काही कोणाचं वाईट चिंतायचं नाही. देव आहे ना तो बघून घे. बर मला प्रसाद न्यायचा आहे आईसाठी. बरी आठवण केलीस, मला सुद्धा घेऊन जायचंय. घेते मी. दादा एक सांगू? बोल ना. तुझ्या चेहऱ्यावर आज एक वेगळंच तेज आलंय. तुझ्यामुळे